नमस्कार, मी अविनाश वागीलकर. वृत्तसंवादमध्ये आपलं स्वागत. काही प्रमाणात उद्योग व्यवसाय सुरू करणार, मात्र जिल्ह्याच्या सीमा बंदच राहणार, असे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी रविवारी जनतेशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. नागरिकांनी अनावश्यकरित्या घराच्या बाहेर पडू नये, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. परळीत शिवभोजन थाळीच्या 3 केंद्रांचा शुभारंभ पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला. केवळ 5 रुपयांमध्ये गरजूंना पोटभर जेवण मिळण्याची सुविधा या माध्यमातून करून देण्यात आलेली आहे. बाहेरील जिल्ह्यातून येणाऱ्या ऊसतोड कामगारांची काटेकोरपणे वैद्यकीय तपासणी करूनच त्यांना जिल्ह्यात प्रवेश द्यावा, असे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित कुंभार यांनी काढले आहेत. चेकपोस्टवर नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी त्यांनी हे आदेश काढले आहेत. घरी राहा, सुरक्षित राहा, आपलं आरोग्य सांभाळा, देशाचं संरक्षण करा, हा संदेश देऊन आजच्या घडामोडी संपत आहे. धन्यवाद.